आज आपण बनवणार आहोत व्हेज मराठा। त्याच्यासाठी मी इथे एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे, तो आपण खिसून घेणार आहोत। त्यातच आपण टाकणार आहोत 2 कप खिसलेला कोबी, 1 कप खिसलेला गाजर। त्यातच आपण टाकणार आहोत 2 हिरव्या मिरच्या, 1 इंचाचं आलं आणि 1 चमचा जिरं भरड करून घेतलेली आहे। अर्धा चमचा कसुरी मेथी, अर्धा चमचा ओवा, 1 टेबलस्पून बारीक चिरलेला लसूण, मुठभर कोथिंबीर। त्यातच आपण टाकणार आहोत अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, पाव कप कॉर्नफ्लॉर, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा चाट मसाला, चवीप्रमाणे मीठ। सर्व मिक्स करून घ्यायचं आहे। यातच आपण टाकणार आहोत 3 टेबलस्पून गरम तेल, 1 कप बेसन आपण चाळून घेणार आहोत। सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आता हे आपण 10 मिनिटांसाठी साईडला ठेवूया। साईडला मी मध्यम आचेवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे। इथे मी तेल घेतलेलं आहे, ते आपण हाताला थोडंसं लावून घेणार आहोत, त्याच्याने गोळे व्यवस्थित बनवता येतील। अशा पद्धतीने आपण गोळे तयार करून घेणार आहोत। तुम्हाला हवे तसे गोल किंवा ओव्हल शेपमध्ये जसे मी बनवते त्या पद्धतीने बनवले तरी सुद्धा चालतील, लहान मोठे बनवू शकता। गरम तेलामध्ये मध्यम आचेवरती तळून घ्यायचे आहे। 1 ते 2 मिनिटं मध्यम आचेवरती एका साईडने भात तळून झाल्यानंतर पलटी करायची। सर्व बाजूने गोल्डन ब्राऊन होईस्तोवर तळून घ्यायचं आहे, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित शिजून निघतील। जर आपण गॅस फास्ट ठेवला तर फास्ट गॅसवरती ते जळून जातील आणि आतमध्ये कच्चेच राहतील। मध्यम आचेवरती तळून घ्यायचे आहे। 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवरती तळून झाल्यानंतर मी 3-4 मिनिटं मंद आचेवरती तळून घेतलेले आहे। आता हे छान असे खरपूस भाजून झालेले आहेत, तळून झालेले आहेत। आता हे आपण बाहेर काढून घेणार आहोत आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचे सगळे कोफ्ते तळून घेणार आहोत। गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण घेणार आहोत 6-7 काजू, 1 मसाला वेलची, 4 हिरव्या वेलच्या, अर्धा टेबलस्पून सफेद तीळ, 1 टीस्पून सोप, 1 टेबलस्पून धणे, 3 टेबलस्पून सुकं खोबरं। सर्वात पहिला आपण धणे, सोप आणि तीळ ते भाजून घेणार आहोत। वेलची आहे ती सोलून घेतली तरी चालेल। तीळ चांगले तडतडू लागले आहेत। त्यातच आपण टाकणार आहोत सुकं खोबरं, ते सुद्धा चांगलं भाजून घ्यायचं आहे। आता आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हे सर्व थंड करून घ्यायचं आहे। मिश्रण थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घ्यायचं आहे। त्यातच आपण टाकणार आहोत 8 ते 10 लसूणच्या पाकळ्या, तळलेला कांदा, 2 मोठे कांदे मी तळून घेतलेले आहेत, ह्याला वाटून घेणार आहोत। अशा पद्धतीने मी हे मसाला वाटून घेतलेला आहे। गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत 3 ते 4 टेबलस्पून शेंगदाण्याचं तेल। तेल छान गरम करून घ्यायचं आहे। 1 चमचा जिरं, 1 छोटा कांदा, 1 टेबलस्पून बारीक चिरलेला लसूण, 1 टेबलस्पून खिसलेलं आलं, 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या,
कच्चा वास निघेपर्यंत व्यवस्थित तेलात भाजून घ्यायचं आहे. पाव चमचा हिंग, कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटं कांदा छान परतवून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत मसाले. तर इथे मी टाकते आहे अर्धा छोटा चमचा हळद, 1 मोठा चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा काळा मसाला, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 छोटा चमचा कसुरी मेथी पावडर. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले तेलामध्ये छान परतवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवरच आपण वाटून घेतलेला मसाला त्याच्यामध्ये टाकणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता मंद आचेवरती हा मसाला व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. 1 मिनिट झालेला आहे. आपण हे मसाले मंद आचेवरती छान भाजून घेतलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत 3 टोमॅटोची प्युरी. करून घ्यायचं आहे. कोथिंबरी. पुन्हा झाकण लावून आपण काही सेकंद टोमॅटो मसाल्यामध्ये शिजवून घेणार आहोत. पाहूया, मसाले टोमॅटो छान शिजलेले आहेत. आपण याच्यामध्ये टाकणार आहोत टोमॅटो केचप 1 टेबलस्पून. आणि मी इथे 2 कप पाणी गरम करून घेतलेलं आहे, ते ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. तुम्ही आवडीनुसार पाणी त्याच्यामध्ये वापरू शकता. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत चवीप्रमाणे मीठ, थोडीशी कोथिंबीर टाकून आता व्यवस्थित आपण तेल सुटेपर्यंत शिजवून घेणार आहोत. पाहूया, मस्त उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत 1 छोटा चमचा चाट मसाला. त्याच्याने खूप छान चव येणार. छान मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त तरी येते. आपण पुन्हा हे 10 मिनिटं झाकून ठेवणार आहोत मंद आचेवर. 10 मिनिटं झालेली आहेत. पण पाहूया, मस्त छान तरी आलेली आहे. सुगंधही छान सुटलेला आहे आणि ग्रेव्ही सुद्धा खूपच मस्त झालेली आहे. आता इथे मी पळीचा वापर करणार आहे. थंड झाल्यानंतर आणखी घट्ट होईल. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. हे आपण बनवलेले हे कोफ्ते बनून तयार आहेत. मस्तच झालेले आहेत. आता आपण ग्रेव्ही टाकून घेणार आहोत. त्या पद्धतीने रोटी, फुलका, नान ह्याच्याबरोबर अतिशय उत्तम लागतो. प्लेन भाताबरोबर सुद्धा खूपच छान लागतो. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास व्हिडिओ खाली लाईक करा, फ्रेंड्स फॅमिली बरोबर शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.